जर कारवाई किंवा कार्यवाही झाली असती तर आज आम्ही प्रसंगी विरोधी पक्षात बसायला तयार आहोत हे सांगण्याची वेळ आमच्या मित्र पक्षावर आली नसते. हा एक अहंकार आहे. आम्ही विरोधी पक्षात बसू प्रसंगी आम्ही सत्ता लाथाडू पण शिवसेनेला ठरल्याप्रमाणे 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद आणि 50-50% हा फॉर्म्युला आम्ही देणार नाही. यात सगळं काही आहे. विरोधी पक्षात बसू इतरांच्या हातात सत्ता द्यायचा प्रयत्न करू पण शिवसेनेला ठरल्याप्रमाणे 2.5 वर्षाचं मुख्यमंत्री पद देणार नाही. 50-50% फॉर्म्युल्यावरती विचार करणार नाही. या द्वेषाच्या आणि अहंकाराच्या भूमिकेतूनच महाराष्ट्रावरती ही वेळ आली. जे दोन मित्र पक्षात ठरलं होतं त्याची अंमलबजावणी करणं आणि महाराष्ट्राला स्थिर सरकार देणं त्याची सगळ्यात जास्त जबाबदारी भारतीय जनता पक्षावरच होती. त्यांनी शिवसेनेवर खापर फोडू नये किंवा शिवसेनेला दोष देऊ नये. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीकाटिपणी करू नये. जे खोटं बोलले ज्याने खोटेपणा आणि अहंकारातून राज्याला या परिस्थितीत ढकललं ते महाराष्ट्राचे गुन्हेगार. केंद्रीय मंत्र्यांनी राज्य के जो वर्तमान परिस्थिती आहे शिवसेना बीजेपी नहीं कह रही हमने गठबंधन तोड़ा शिवसेना कह रही हमने नहीं गठबंधन तोड़ा. क्या सर हम आपसे जाना आज गठबंधन टूट गया. देखिए भारतीय जनता पार्टी ने कल राज्यपाल से जाकर कहा है राज्यपाल महोदय से कि हम सरकार नहीं बना सकते हमें मैंडेट नहीं और शिवसेना हमारे साथ आने को तैयार नहीं इसलिए हम बहुमत नहीं जुटा पा रहे इसलिए हम अपोजिशन में बैठेंगे. ये उनका अहंकार है महाराष्ट्र की जनता के प्रति. उनका एक तरह से अपमान है. देखिए भारतीय जनता पार्टी ये कहती कि हम अपोजिशन में बैठेंगे सत्ता नहीं बनाएंगे लेकिन किसी भी हालत में अपोजिशन में बैठने को तैयार है. लेकिन जो बात तय हुई थी जो एग्रीमेंट हुआ था 50-50 फॉर्मूला वाला 2.5-2.5 साल के मुख्यमंत्री पद बांटने के लिए वो देने को तैयार नहीं. आप उसे समझ सकते हैं किसके दिमाग में क्या था पहले भी और आज भी. अगर दोनों ने जो एग्रीमेंट किया था तो बात तय हुई थी उसके ऊपर अमल करता तो महाराष्ट्र में आज की जो स्थिति है वो निर्माण नहीं. लेकिन किसी भी हालत में शिवसेना को मुख्यमंत्री पद नहीं देंगे. 50-50 वाला फॉर्मूला के ऊपर काम नहीं करेंगे चाहे हमको विपक्ष में बैठना पड़े. इस अहंकार को महाराष्ट्र की जनता का मैं अपमान मानता हूँ. केंद्रीय मंत्री राजीनामा दिया था बीजेपी और शिवसेना को जनादेश नहीं मिला था एनडीए को जनादेश मिला था तो क्या ये जनता के संग धोखा नहीं है सर एक तरीके से देखा जाए तो. हाँ बताइए. केंद्रीय मंत्र्यांनी आपला राजीनामा देणे देता आहेत आता काही वेळातच देतील त्यांनी ट्विट केलं आहे. शिवसेना एनडीएतून बाहेर पडण्याच्या तयारीत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं आमचे केंद्रीय मंत्री अरविंद सावंत हे राजीनामा दिले. जर भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात शिवसेनेच्या संदर्भात अशी भूमिका जर घ्यायची इच्छा झाली असेल त्याला मी दुर्बुद्धी म्हणत नाही तर केंद्रामध्ये एका मंत्रिपदासाठी कशाकरता आम्ही त्या संपूर्ण वातावरणात राहावं. मला असं वाटतं की हे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी दुर्दैवी आहे. हे दुर्दैव जनतेचं आहे आणि या दुर्दैवाचे धनी आम्ही नसून भारतीय जनता पक्ष. एनडीए बाहेर पडणार तोड़ दिया है बीजेपी के साथ आपने आज गठबंधन तोड़ दिया है क्या आप मानेंगे. एनडीए से बात ऐसी है कि अगर शिवसेना के साथ जो बातें तय हुई थी चुनाव से पहले वो मानने को ही तैयार नहीं बीजेपी
तो कौन सा रिश्ता रहता है? राज्यपाल महोदय को जाकर कहा जाता है कि शिवसेना हमारे साथ आने को तैयार नहीं, इसलिए सरकार नहीं बन रही है, लेकिन हमसे पूछा तक नहीं गया कि जो बातें तय हुई हम उस बारे में चर्चा करें, तो ये कौन सा रिश्ता रहा? तो ऐसे रिश्ते मुझे लगता है अब एक औपचारिकता रही है। राहुल साहब, एनडीएतून बाहेर पडणार आहेत का, थेट प्रश्न आहे, कारण आज केंद्रीय मंत्रिमंडळातून आमचे मंत्री राजीनामा देतात, याचा जो अर्थ तुम्हाला काढायचा आहे तुम्ही का मैंने कहा ना कि हमारे केंद्रीय मंत्री अरविंद सावंत उद्धव ठाकरे साहब के आदेश से, उनको रात को आदेश दिया है, आज केंद्रीय मंत्रिमंडल से इस्तीफा दे देंगे। जिस प्रकार का वातावरण महाराष्ट्र में निर्माण हुआ है वो दुर्भाग्यपूर्ण है, लेकिन उसके लिए हम जिम्मेदार नहीं है। तो अगर इस प्रकार के रिश्ते बने हैं तो सत्ता में रहने का कोई मतलब नहीं होता। अगर महाराष्ट्र में आप शिवसेना के साथ सत्ता बनाने को तैयार नहीं है, जो बातें तय हुई थी आप विपक्ष में बैठना चाहते हैं लेकिन शिवसेना के साथ बात करने को तैयार नहीं, जो एग्रीमेंट हुई थी उस बारे में चर्चा करने को तैयार नहीं, तो कौन सा रिश्ता रहता है? साहब, एक एनडी आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची भेट घेणार आहेत का आणि राज्यपालांकडे जाणार आहेत का? मी इतकं सांगेन की राज्यपालांनी फक्त 24 तासाची मुदत दिली, बीजेपीला 72 तासाची मुदत दिली होती माझ्या माहितीप्रमाणे, सगळ्यात मोठ्या पक्षाला, आणि शिवसेनेला फक्त 24 तासाची मुदत दिली, त्यातला एक कालची रात्र निघून गेलेली आहे। तुम्ही हा सुद्धा ही सुद्धा घडामोड समजून घ्या। खरं म्हणजे बहुमत किंवा आकडा जमा करण्यासाठी अशा परिस्थितीमध्ये यापेक्षा जास्त वेळ देणं गरजेचं होतं। सरकार बनवणं आमचं कर्तव्य आहे, पण अनेक लोकांना एकत्र घेऊन जेव्हा सरकार बनवलं जातं तेव्हा थोडासा जास्त वेळ मिळावा लागतो। पण या राज्याला राष्ट्रपती राजवटीच्या दिशेनं ढकलायचंच, या चवर जोर देऊन ज्यांनी काम केलं त्यानुसार ही पावलं पडत आहेत। पण आम्ही महाराष्ट्रासाठी जनतेसाठी बांधील आहोत आणि आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या राज्याला स्थिर सरकार मिळावं यासाठी प्रयत्न करत राज्यपालांकडे। तुम्ही विनंती करणार आहात का जी वेळ तुम्हाला दिली आहे ती वाढवून मिळावी? ज्या घटनात्मक तरतुदीनुसार आम्हाला काम करता येईल ते आम्ही करत राहू। राज्यपाल महोदय हे सर्वोच्च आहेत, त्यांचे अधिकार सर्वोच्च आहेत, ते घटनात्मक प्रमुख आमच्या राज्याचे आहेत, ते एक सद्गृहस्थ आहेत, ते एक अनुभवी नेते आहेत, त्याच्यामुळे आमच्या अनेक भूमिका ज्या आहेत आम्ही त्यांच्याकडे मांडण्याचा प्रयत्न करतो। मैं आपके सवाल का जवाब दे रहा हूं, मराठी में भी दूंगा और हिंदी में भी दूंगा। शिवसेनेवर राज्यपालांनी सरकार स्थापनेची जबाबदारी विचारले आम्हाला, तुम्ही सरकार बनवू शकता का? आम्ही म्हणतोय होय, पण अधिक थोडा वेळ मिळाला असता आम्हाला यासाठी तर राज्याच्या हिताचं ठरलं असतं, तरी सुद्धा आम्ही सरकार बनवण्याची पावलं टाकतो। प्रश्न इतकाच आहे, गेल्या काही वर्षापासून किंवा काही महिन्यापासून या राज्यातले दोन्ही प्रमुख पक्ष सातत्याने सांगतायत की भारतीय जनता पक्षानं ज्या प्रकारचं काम राज्यात आणि देशात केलंय हे आम्ही असं म्हणत नाही, त्यामुळे त्यांचा मुख्यमंत्री होता कामा नाही। हे कालपर्यंत जे सांगत होते बोलत होते, माझं त्या दोन्ही पक्षांना आव्हान आहे जाहीरपणे, आता तुमच्या कसोटीचा क्षण आलेला, आता तुम्ही तुमच्या भूमिकेला चिटकून राहताय की काय करता ही महाराष्ट्राची जनता पाहते, पण आम्ही सरकार बनवतोय। पण हे मी राज्याच्या जनतेसमोर सांगतोय की दोन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आपली आधीची वक्तव्य आणि भूमिका याला स्मरून सत्सद विवेक बुद्धीनं महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यांनी मिळून पुढचं पाऊल टाकणं गरजेचं आहे।
आणि मला खात्री आहे आम्ही अशा प्रकारची पावलं टाकतो. देखिए अब तक चाहे काँग्रेस हो चाहे एनसीपी हो चाहे खुद को महाराष्ट्र के और देश के हितकारी समझने वाले बहुत से ऐसी पार्टियां कल तक ये बातें कर रही थी कि किसी भी हालत में महाराष्ट्र में बीजेपी का मुख्यमंत्री हम नहीं होने देंगे. देश की भी बात कर रहे थे. आज उनका कसौटी का एक घड़ी आई है. अब आपको बताना पड़ेगा हम क्या बोल रहे थे और हम क्या करना चाहते हैं. जो आप बोल रहे थे वो करके दिखाने का समय आज आया है. शिवसेना आगे निकल चुकी है और मुझे विश्वास है हम सब एक साथ आकर राज्य को स्थिर सरकार देने जा रहे हैं. मैं आपको ये भी बताना चाहता हूं शरद पवार साहब या यहां के कांग्रेस के नेता ये सभी की एक भूमिका है कि महाराष्ट्र में हम सब मिलकर एक सरकार बनाए. ये सरकार कॉमन मिनिमम प्रोग्राम पर चले. किसान बेरोजगार महंगाई शिक्षा आरोग्य और राज्य का विकास इस नीति पर अगर कोई सरकार बनती है तो उनका समर्थन देने के लिए सब लोग तैयार है. लेकिन सभी नेताओं ने अब अपने अपने गिले शिकवे दूर रखकर अपने अपने बोला हमारे से नहीं एक साथ आकर एक कॉमन मिनिमम प्रोग्राम बनाने की जरूरत है और इस दिशा में काम चल रहा है. राज्यपाल से और समय मांगे थे आपने कहा समय आपको कम मिला है तो राज्यपाल से और समय मांगे. ऐसे मामले में राज्यपाल महोदय अगर हमें ज्यादा वक्त देता तो बहुत आसान हो जाता. लेकिन भारतीय जनता पार्टी से भी हमको कम समय दिया है. उनके पास कम आंकड़ा है उनको ज्यादा समय देना चाहिए बहुमत जुटाने के लिए. लेकिन हम उस बारे में हमारी कोई शिकायत नहीं है. हम राज्यपाल के निर्णय का आदर करते हैं. कांग्रेस कॉमन मिनिमम प्रोग्राम तैयार करायचे पण या सरकारचं नेतृत्व शिवसेना म्हणजे मुख्यमंत्री शिवसेनेचा शिवसेनेचाच होईल. मुख्यमंत्री शिवसेनेचाच व्हायला हवा. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाने भूमिका घ्यायला पाहिजे होती पण भारतीय जनता पक्ष विरोधी पक्षात बसायला तयार आहे. परत सांगतोय भारतीय जनता पक्ष विरोधी पक्षात बसायला तयार आहे पण ठरल्याप्रमाणे शिवसेनेला मुख्यमंत्री पद द्यायला तयार नाही. म्हणूनच मला असं वाटतंय हे एक शिवसेनेच्या विरुद्ध फार मोठं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचे धनी आणि महाराष्ट्राचे दुश्मन होण्याची जबाबदारी कोणत्याही पक्षानं आपल्या शिरावर घेऊन रास्ता कुछ भी हो का मतलब क्या है आपने ट्विट किया सर विचारधारा है भारतीय जनता पार्टी और महबूबा मुफ्ती की विचारधारा मिलती जुलती थी. हाँ वो क्या लव जिहाद था क्या. हाँ महबूबा मुफ्ती और मिस्टर हमारे बीजेपी के जो मित्र है उनका वहां जो चल रहा था वो क्या हम उसे लव जिहाद कहेंगे. ये बोलो ये बात छोड़ दीजिए. यहाँ की जो पार्टियां है इस राज्य की चाहे कांग्रेस हो चाहे एनसीपी हो चाहे और कोई पार्टी ये कोई राष्ट्रद्रोही पार्टियां नहीं है. पाकिस्तान या अफगानिस्तान से बनी हुई पार्टी नहीं है. इस मिट्टी की पार्टी सभी पार्टियों का सभी नेताओं का राज्य का और देश की में निर्माण में योगदान रहा है. कुछ मुद्दे पर मतभेद हो सकते हैं. इस प्रकार के हमारे मतभेद तो भारतीय जनता पार्टी के साथ भी रहे हैं. कांग्रेस को हटाओ और देश को बचाओ इस तरह का लगातार उनकी तरफ से वायरल किया जा रहा है जो सामना में आप ही लेख लिखा करते थे उस पर क्या कहेंगे क्या आप कांग्रेस के आने से अब देश बच जाएगा आप उनके साथ जा रहे हैं. नीतीश कुमार के हटाने की भी बात हो रही और बिहार बचाने की बात हो रही और नीतीश कुमार भी बीजेपी हटाओ का नारा दे रहे थे. महबूबा मुफ्ती को हटाने की बात हो रही थी
और गोवा में तो ऐसे विधायक है जिनको मनोहर पर्रिकर साहब जेल में डालना चाहते थे, जिनके ऊपर बलात्कार के भ्रष्टाचार के आरोप है उनके साथ। तो यह हमें बात मशिका है, हमें मालूम है राजनीति और क्या होती है। आप लोग की सरकार बनती है तो 2020 में फिर से चुनाव की स्थिति आ जाएगी। संजय निर्वाण का कहना है 2020 में फिर से चुनाव की स्थिति आ सकती है। शिवसेनेच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर काँग्रेस एनसीपीची सहमती तुम्हाला मिळालेली आहे का? आणि उद्धव ठाकरेंचं शरद पवार सोनिया गांधींशी काही संपर्क संवाद झाला आहे का? सगळ्याच नेत्यांचा एकमेकांशी अत्यंत प्रेमाचा संवाद सुरू होता। प्रत्येकाला आपली राजकीय कर्तव्य काय आहे राज्यासाठी आणि देशासाठी याचं संपूर्ण भान आहे। यापैकी एकही नेता सत्तेसाठी फार हपापला आहे म्हणून काही करतो अशातला भाग नाही। हे महाराष्ट्र राज्य आमचं आहे, महाराष्ट्र राज्य देशातलं एक महत्त्वाचं राज्य आहे, या राज्यामध्ये कोणत्या प्रकारची अस्थिरता राहू नये आणि राष्ट्रपती राजवटीच्या माध्यमातून पडद्यामागून सत्तेचे सूत्र आपल्या हातात ठेवावे हे कारस्थान जे सुरू आहे त्याला आव्हान द्यावं आणि निर्भीडपणे बेडरपणे या कारस्थानाविरुद्ध उभं राहावं। याबाबत काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार साहेब आणि शिवसेना यांचं एकमत आहे।